ओमज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं। वन्देऽहं श्रीगुरु श्रीयुतपदकमलं श्रीगुरुं वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातां सहगणा रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं श्रीकृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादान् सहगणा ललिता श्रीविशाखान्वितांश्च श्रीकृष्णा पूर्णा सिन्धु दीनबन्धु जगत्पते गोपेश गोपिकान्त राधाकान्त नमोस्तुते। सप्तकाञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्यैव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। नमो विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामी नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौरभक्तवृंदा। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्ण माता जी। हरे कृष्णा माताजी. संपन्न मळे तुम्ही मंगलाचरण आयचे वैष्णव भजन संध्याचे एक स्टार्टिंग मंगलाचरण भारी चंदकोन म्हणून केले तुम्ही. तर अधिक महिना पुरुषोत्तम महिन्यान तो केदनाय आम्ही 15 अध्याय पुरुषोत्तम योग भगवद्गीतेचे 15 अध्याय पुरुषोत्तम योग आणि चौराष्टकम म्हणून सुरू करत शिलिंची आता निज श्रावण देखून खाली वैष्णव भजन म्हणता असायचे. सो त्या वेळार फुडल्या म्हयन्यान तो केल्लो लाका पुरा काय अधिक फल म्हणले हे पंता साधारण फलान तो आम्ही सुरू करता असायची. आता सुरवेचे कीर्तन सांगू येता असायची राधिका अष्टकम सांगू येता असायची मंदाकिनी शेणे माताजी. हरे कृष्णा माताजी. थैंक यू सो मच. कृष्णदास कविराज गोस्वामी बरेले राधिकाष्टकम सांगूक ट्राय करता. कांचनाच गर्वहारी गौरभा शीतलाञ्चिताब्जगन्ध प्रीतिनिन्दिसौरभा वल्लवेश सूनु सर्व वाञ्छितार्थ साधिका मह्यमात्मपादपद्म दास्यदास्तुराधिका सौरविन्दकान्तिनि चित्रपट्टशाटिका कृष्णमत्तभिङ्गकेली कुन्दपुष्पवाटिका कृष्ण नित्यसङ्गमार्थ पद्मबन्धुराधिका मह्यमात्मपादपद्म दास्यदास्तुराधिका मह्यमात्मपादपद्म दास्यदास्तुराधिका सौकुमार्य सृष्टपल्लव वालिकीर्तिनिग्रहा चन्द्रचन्दनोत्पलेन्दु सेव्यसीतविग्रहा स्वाभिमर्शबल्लवीश कामतापबाधिका मह्यमात्मपादपद्म दास्यदास्तुराधिका मह्यमात्मपादपद्म
दास्य दातु राधिका विश्ववन्द्ययौवताभिः वन्दितापि या रमा रूपनव्ययौवनादि सम्पदानयत्समा शीलहार्दलीलया च सायतोऽस्ति नाधिका मह्यमात्मपादपद्म तस्य दातु राधिका मह्यमात्मपादपद्म तस्य दातु राधिका रासलास्य गीतनर्म तत्कलालिपण्डिता प्रेमरम्यरूपवेश सद्गुणालिमण्डिता विश्वनव्य गोपयोषित आलितोऽपि याधिका मह्यमात्मपादपद्म तस्य दातु राधिका मह्यमात्मपादपद्म तस्य दातु राधिका नित्यनव्यरूपकेली कृष्णभावसम्पदा कृष्णरागबन्धगोप यौवतेषु सम्पदा कृष्णरूपवेशकेली लग्नसत्समाधिका मह्यमात्मपादपद्म तस्य दातु राधिका मह्यमात्मपादपद्म तस्य दातु राधिका वेदकम्पकण्टकाश्रु गद्गदादिसञ्चिता मर्षहर्षवामतादि भवभूषणाञ्चिता कृष्णनेत्रतोषिरत्न मण्डनालिदाधिका मह्यमात्मपादपद्म तस्य दातु राधिका मह्यमात्मपादपद्म तस्य दातु राधिका या क्षणार्धकृष्णविप्र योगसन्ततोदिता नेकदन्यचापलादि भाववृन्दमोदिता यत्नलब्धकृष्णसङ्ग निर्गताखिलाधिका मह्यमात्मपादपद्म तस्य दातु राधिका मह्यमात्मपादपद्म तस्य दातु राधिका अष्टकेन यस्त्वनेन नौति कृष्णवल्लभां दर्शनेऽपि शैलजादि योषितालिदुर्लभम् कृष्णसङ्गनन्दितात्मा दास्य सिन्धुभाजनम् तं करोति नन्दितानि सञ्चयाशु साजनं तं करोति नन्दितानि सञ्चयाशु साजनं कुङ्कुमात्त काञ्चनाब्ज गर्वहारि गौरभा पीतनाञ्चिताब्जगन्ध कीर्तिनिन्दिसौरभा वल्लवेशसूनु सर्व वाञ्छितार्थसाधिका मह्यमात्मपादपद्म तस्य दास्तु राधिका मह्यमात्म
पादपद्म दास्य दास्तु राधिका दास्य दास्तु राधिका दास्य दास्तु राधिका. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा, हरी बोल. लायजला माताजी तुम्ही सांगिले राधिकाष्टकम हाजे अर्थ तुम्ही म्हणारे कीर्तन तुम्ही बारीचन कोण केले तिथले एक हांव सांगचे अर्थ पावतल की म्हण म्हाका गोतना जाल्यार प्रयत्न करता की संस्कृतारस्य हे अष्टकमाचे अर्थ शेस्की तिगेले स्वर्णवर्ण तांबडे कुंकुमानी अभिषिक्त जावनस्य कमला फुलाचे गर्व हरतास तिगेले मधुर सुगंध अमुकारी केसरयुक्त कमला फुला गंध उणी जतास ती गोपरायल पुत्राले सक्कड मनोकामना पूर्ण करतली करूक सक्षम जावनस तसल ती राधा राणी मक्का तिगेल चरण कमला सेवे करचे अवकाश दिवो. तांबडे दोन्ही हन सांगतास तांबडे पवळेचे वैभव तिगेले अद्भुत आणि रंगबिरंगे रेशमे वस्त्रा मुखारी अत्यंत मंद जावन दिसता. ती एक फुल्लल पुष्पाचे फुलाचे उद्यान थई कृष्ण नामक उन्मत्त भोवरू प्रणयशील लीले करता. ती तिगेले प्रिय कृष्णाले सहवास मेळची खातीर सूर्यदेवाले पूज करता. तसल ती राधा राणी मक्का तिगेले चरण कमला सेवे करचे अवकाश दिवो. मुखार सांगता तिगेले सौम्य यौवन नवीन जावन अंकुरित जलले पन्ना वैभव उणी करता. तिगेले अनुपम रूप विग्रह शीतल चंदन लेप चंद्रमा कमला फूल आणि कर्पुरानी सेवे करची तशी योग्य अस. येत्या म्हळारी केदना गोपीजन वल्लभाक स्पर्श करतांची तेदन तांगेल ते कामा तप्पाक तिगेले शीतल रूपानी शांत करता. तसंच श्री राधिका मक्का तिगेले चरण कमला सेवे करचे अवकाश दिवो. भाग्य देवी श्री लक्ष्मी देवी सक्कड अन्य यौवनयुक्त देवींगेले करान पूजित जता. कोण स्वयं पूर्ण ब्रह्मांडांतो महिमा मंडित जावनस जलारी रूप सौंदर्य वा अन्य दिव्य स्त्री ऐश्वर्याचे संदर्भारी श्री राधिका लगिताई पावना. स्वाभाविक रूपानी प्रेमपूर्ण लीलाचे अभिव्यक्ती करूक श्री राधिका अल्पशी श्रेष्ठ जावन हे भौतिक या आध्यात्मिक संसारांतो कोणेही नांची. तसल श्री राधिका मक्का तिगेले चरण कमल सेवे करचे अवकाश दिवो. ती मस्त पारलौकिक कलांतो पारंगत जावन आसा. म्हळारी रास नृत्य गायन आणि हास्य परिहासो आणि ती प्रेमपूर्ण प्रकृती उत्तम सौंदर्य अद्भुत वेशभूषा आणि आभूषण धारण तसले मस्त दिव्य गुणांनी सुशोभित जावन आसा. ब्रजाचे सक्कड गोप गोपी जन सगळे ब्रह्मांडांतो श्री राधिका सर्वश्रेष्ठ म्हणून प्रशंस करतात. तसल श्री राधिका मक्का तिगेले चरण कमल सेवे करचे अवकाश दिवो. ती शाश्वत यौवन रूप सौंदर्य शाश्वत लीला आणि श्री कृष्णाले प्रति शाश्वत प्रेम भंडार जावन आसा. कृष्णाल खातीर आसचे तिगेले उन्मत्त प्रेम पळोवन कृष्ण प्रेम करचे अन्य कृष्णाक प्रेम करचे अन्य गोपीजन जाळ भक्तांची. ती सदैव कृष्णाले रूप वेशभूषा आणि लीलाचे ध्यानांतो समाधिग्रस्त जावन आसा. तसल श्री राधिका मक्का तिगेले चरण कमल सेवे करचे अवकाश दिवो. ती 8 परमानंद लक्षण सात्विक भावानी
विभूषित जावनस ते खंच म्हळारी कंपन हुमेचे रोमांचन दोळे उदायचे शब्द गदगदित जावचे तशी ते विभिन्न उत्साहपूर्ण भावनात्मक आभूषणांनी सुशोभित जावनस कसं म्हणारे अधीर जेवचे आनंद विरोधाभास इत्यादी ती सुंदर रत्नांनी विभूषित जावनस जो कृष्णाले नेत्रांक संपूर्ण आनंद दिता तसं श्री राधिका मक्का तिगेले चरणकमल सेवे करचे अवकाश दिवो मुखारी अट्टांत सांगता असं पक्कने तिका एक घड चलारी कृष्णाल तुकोनो दूर वचुका पडलारी भयानक पीडा आणि एक नमुनेचे हडबडाट आणि विरहाचे आनंदमय लक्षणांनी त्रस्त जतती श्री राधिका का अर्ध गड ताई कृष्णालय विरह सैसुचा जायना केदंती स्वल्प समयानी कृष्णाल संगत पावता तेदना कूडले तिगेले सक्कड पीडा दूर वता तसं श्री राधिका मक्का तिगेले चरणकमल सेवे करचे अवकाश दिवो कडेचे नवांतो सांगता असं पार्वती आणि अन्य श्रेष्ठ देवींक भगवान श्री कृष्णाले अति प्रीतीचे श्रीमती राधा राणीले एक झलक प्राप्त करचे अत्यंत कठीण जावनस जलारी कोण पणेपुणी हे 8 श्लोकाचे पठण करून तिगे स्तुती केलारी श्रीमती राधा राणी कोण की श्रीकृष्णाले निरंतर संगतीनं प्रसन्न जता तांका तिगेले नित्य सेवेचे मधुर अमृत प्रदान करता आणि तिगेल समान प्रसन्न जावनसचे गोपिका आणि प्रेमिकांगेले सभेंतो प्रवेशन दिता हरे कृष्ण ये राधिकाष्टकाचे एक अर्थ सांगूक प्रयत्न केलेले ಸ್ವಲ್ಪ मनावचे नसतले म्हणून लेखता हरे कृष्णा मुखार सोनो कीर्तन सांगू येता सांची गोवा सोकोनो सूरज मडवालकर प्रभुजी हांनी गोविंददास कविराज हंगेले अन्नी रचन केलेले बंगाळी कीर्तन भजहुरे मन हे श्रीनंदानंदना मळल कीर्तन सांगू येता सांची हरे कृष्णा प्रभुजी स्वागत आहे तुमका वैष्णव भजन संध्या का हरे कृष्णा हरे कृष्ण भजहु रे मन श्री नंद नंदन अभय चरण रविंद रे भजहु रे मन श्री नंद नंदन अभय चरण रविंद रे दुर्लभ मानव जन्म सत्संगे तरहो रे भव सिंधु रे दुर्लभ मानव जन्म सत्संगे तरहो रे भव सिंधु रे सीता ताप बात बरसना ए दिन जमी जागी रे सीता दावत बात बरसना ए दिन जमी जागी रे विफल से वेणु कृपण दुर्जन सफल सुख लब लागी रे विफल वेसेनु कृपण दुर्जन सफल सुख लब लागी रे धन यौवन पुत्र परिजन तिथि अति परिपीति रे धन यौवन पुत्र परिजन तिथि अति परिपीति रे कमल दल जल जीवन तलमल भजहु हरिपद नीति रे कमल दल जल जीवन तलमल भजहु हरिपद नीति रे श्रवण कीर्तन
स्मरण वंदन पद सेवन दास्य रे श्रवण कीर्तन स्मरण वंदन पद सेवन दास्य रे पूजन सखी जन आत्मनिवेदन पूजन सखी जन आत्मनिवेदन गोविंद दास अभिलाषी रे गोविंद दास अभिलाषी रे हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्णा प्रभुजी लाईक झाला तुम्ही म्हणलेले हरे हरे कृष्णा हाजे मीनिंग तुम्ही सांगताच की रेडी केला की इंग्लिशीन सांगल्या जातले आमची गेल जला लाईक कोंकणी जलारी इन कोंकणी जलार लाईक म्हणारे कोंकणी प्रोग्राम देखून म्हणून कशा जलारी तुमका तंजे जलार आम्ही हे करूया ओके कोंकणी इज डिफिकल्ट फॉर मी जय की तुम्ही बार लाईक करून म्हणले खुशी जेले सगळ्यांक काही खुशी जेवण असतले थँक्यू मुखार सोनी तुम्ही आमगे ह्या कार्यक्रमाक फर्स्ट जावन येता संजकी म्हणून दिसता म्हाका खूप दिसान फर्स्ट टाइम आला खूप ओय ऑलमोस्ट 1 इयर ओके नेक्स्ट आणि मुखार सोनी तुम्ही आमगेल्या कार्यक्रमाक भागी जावका म्हणून नेमून घेता असं तुम्ही कोंकणी सांगू कशे जलार वडणे तुम्ही कीर्तन सांगायचे या मीनिंग आम्ही सांगू का प्रयत्न करताचे थँक्यू हरे कृष्णा धन्यवाद गोविंददास कविराज हानी बरयलेले हे कीर्तन हंत सांगतास की हे मना नंदार पुत्ताले चरणारविंद स्मरण केलारी निर्भय जता दुर्लभ जावनसे हे मानव जन्म सार्थक करूक गुरुले दासाले ಒಟ್ಟು एकमेळेरी असुका तशी हे शेको थंडी वारे पावसू म्हणून राती फल्ले नीदना इत्याक म्हळ्यारी जिपुणनी दुर्जनाले संतोषा खातीर वांट काणू हे जीवनांतू म्हळ्यारी भौतिक जीवनांतूची हे संसार सागरांतू अशी गुंतास म्हणून सांगता आणि हे धन यौवन पुत्र कुटुंब परिवार हांतू रियल संतोष मेळटा म्हणून कसं धैर्य असा म्हळ्यार हे नश्वर म्हणून सांगता असं गोविंदास कविराज हांनी हे जीवन म्हणलेले तावरेपणा वैरसचे वरी उदकावरी केदन जय जलारी पडतले ते देखून नित्य तू श्री हरीले पाद सेवे करी म्हणून सांगता असं तशीच मुखार सोनू चारीचे चरणांत सांगता असं की नवविध भक्ती श्रवण कीर्तन स्मरण वंदन पादसेवन पूजन सखीजन आत्मनिवेदन तसले नवविध भक्ती तू करी म्हणून सांगता असाची गोविंददास कविराज हरे कृष्णा आता मुखार सोनू पूजा महेश वेटेकर माताजी हांनी राधा राक्षसधरा म्हणलेले कीर्तन सांगू येता सांची
हरे कृष्णा माताजी, स्वागत असतो तुमका. हरे कृष्ण. हरे कृष्णा. राधा राक शशधर ह्या ऍक्च्युली जीवा गोस्वामी हांनी ऐकतच ना माताजी. ओके. जीवा गोस्वामी हांनी बरयिल्लें आसा आणि ते ऍक्च्युली संस्कृतांत आसा. सो आमी आमची गेल्यान एक फावटी अनुवाद आयकून घेवन मुखार सुरवात केली. म्हणून अनुवाद अशें आसा. श्रीमती राधा राणी मुखारी पुनवी चंद्रो जग जगा जाता आसा. होळेल दवरनो कृष्ण गोकुलाचे पुराय जनाक रक्षण करतलो. हो कृष्णा तुका जय जयकार. श्रीमती राधा राणीक बंधना दाखोवन मुक्त केलालो. ओ देवा तुगेल तोंड इतले अद्भुत आसा. तू समयाचे बंधना दाखोवन पुराय जनाक मुक्त करतलो. हो कृष्णा तुका जय जयकार. ओ कृष्णा तू श्रीमती राधा राणीले भक्तांक श्रद्धे आणि भक्ती दिता. तू तांका लायक मार्ग दाखयता. ओ कृष्णा तुका जय जयकार. ओ कृष्णा तू राधा राणीले भक्तीक मेचवलो. ओ कृष्णा तुका जय जयकार. ओ कृष्णा कोण श्रीमती राधा राणीले आश्रय घेता की तू तांका तुगेले अनुग्रह दिता. तू तांका खुशी दिता. ओ कृष्णा तुगेले गोकुलाचे शत्रूक मारलाल तू. तुका जय जयकार. ओ कृष्णा श्रीमती राधा राणी तुका जीवाचे चड मोगाचे. ओ गायेचे रक्षण करतल तू. ओ गोकुलाचे तळेन तू पोंतलो हंस तू. ओ कृष्णा तुका जय जयकार. ओ कृष्णा श्रीमती राधा राणीले संतोषाचे अमृत तू. ओ कृष्ण ओ हरी तुका जय जयकार. ओ कृष्णा तुवची श्रीमती राधा राणीले आभूषण. ओ गोकुलाचे हृदयांतुले रायू तू. ओ कृष्णा तुका जय जयकार. स्टार्ट करतात. हरे कृष्णा. राधा राकश शधर मुरली कर. राधा राकश शधर मुरली कर. गोकुलपति कुलपाला जय जय कृष्ण. गोकुलपति कुलपाला जय जय कृष्ण हरे. राधा मुख चला. राधा मुख चला. विधाली गोकुलमाला. विधाली गोकुलमाला. जय जय कृष्ण. जय जय कृष्ण हरे. जय जय कृष्ण हरे. जय जय कृष्ण हरे. जय जय कृष्ण हरे. राधा परिकरा पुण्यदान पुण्यदा. राधा परिकरा पुण्यदान पुण्यदा. गोकुलाची सुशाला. गोकुलाची सुशाला. जय जय कृष्ण हरे. राधा सुकृत शिकृत. राधा सुकृत वशीकृत. हिलाकित गोकुल भाला. हिलाकित गोकुल भाला. जय जय कृष्ण हरे. जय जय कृष्ण हरे.
जय जय कृष्ण हरे जय जय कृष्ण हरे जय जय कृष्ण हरे राधनी जगती धर्म धापुर शर्म धा राजधानी जगती धर्म धापुर शर्म धा कथा गोकुल रिपुजाला जय जय कृष्ण हरे कथा गोकुल रिपुजाला जय जय कृष्ण जय जय कृष्ण हरे जय जय कृष्ण हरे जय जय कृष्ण हरे जय जय कृष्ण हरे अभी एक पैरा चुकल्या वापस रिपीट करू राधा जीवन जीवन गोव्रजा गाना राधा जीवन जीवन गोव्रजा गाना गोकुला सरसी मराला गोकुला सरसी मराला गोकुला सरसी मराला जय जय कृष्ण हरे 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 राधा मोदर साकरा सरसी जवारा राधा मोदर साकरा सरसी जवारा गोकुला जय जय कृष्ण गोकुला जय जय कृष्ण हरे राधा भूषण भूषण गठादूषण राधा भूषण भूषण गठादूषण गोकुला गोकुला जय जय कृष्ण जय जय कृष्ण हरे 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 जय कृष्ण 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 जय जय कृष्ण हरे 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 हरे कृष्ण माता जी हरे कृष्ण हरी बोल मस्त ऐकून चिक्के चढून जाला होट नाही माताजी मनशानीची चोकी करचे चोकी जाऊचे मनशान निमित्तची आम्ही पुरा सर्वसाधारण मनीषी नवा जता एक बंद वैरी सकल जता नो प्रॉब्लेम देव ते पुरा आमका तक पुरा देव आमका क्षम दिता ते देखून होट नाही मुखार सुन आम्ही आमगे चोकी रिपीट करण्यात जला जले तिथलेची जाऊन होता केला उपर हरे कृष्णा धन्यवाद माताजी चंद्रकोमल अवकाश दिला मस्त मस्त धन्यवाद माताजी हरे कृष्णा हरे कृष्ण तुमगे अजे वॉल्यूम ಸ್ವಲ್ಪ ಚೆಡವಣೆ ಜತ್ತಶಿಲೆ ತೆದೆಕುನು ಸ್ವಲ್ಪ ಏಕೆ जे लास्ट टाइम तुम म्हणाला सुपर अशिला या पण त्याचे सुपर जल्ला
ते आमकां आयकता ना वॉल्यूम कसं की नेटवर्क प्रॉब्लेम जो तशें कसले असो पुरो ताका आमकां सगळे करूं जायना न्हू मुखार सनय तुम्ही आमगेल्यांत भागी जेवका हरे कृष्णा धन्यवाद. तर नेक्स्ट कीर्तन सांगू येता सांची स्फूर्तीपै माताजी आणि नंदनंदनाष्टकम सांगता सांची हरे कृष्णा स्फूर्तीपै माताजी स्वागत आहे तुमका या वैष्णव भजन संध्या का हरे कृष्णा. हरे कृष्ण माताजी. सुचारुवक्त्रमण्डलम् सुकर्णरत्नकुण्डलम् सुचर्चिताङ्गचन्दनम् नमामि नन्दनन्दनम्. सुदीर्घनेत्रपङ्कजम् शिखी शिखण्डमूर्धजम् अनङ्गकोटिमोहनम् नमामि नन्दनन्दनम्. सुनासिकाग्रमौक्तिकम् स्वच्छदन्तपङ्क्तिकम् नवम्बुदाङ्गचिक्कणम् नमामि नन्दनन्दनम्. करेण वेणुरञ्जितम् गतिकरीन्द्रगञ्जितम् दुकूलपीतसुशोभनम् नमामि नन्दनन्दनम्. नमामि नन्दनन्दनम्. त्रिभङ्गदेहसुन्दरम् नखाद्युति सुधाकरम् अमूल्यरत्नभूषणम् नमामि नन्दनन्दनम्. सुगन्ध अङ्गसौरभम् पुरोविराजितकौस्तुभम् स्फुरच्छ्रीवत्सलाञ्छनम् नमामि नन्दनन्दनम्. नमामि नन्दनन्दनम्. वृन्दावनसुनागरम् विलासुनागवाससम् सुरेन्द्रगर्वमोचनम् नमामि नन्दनन्दनम्. नमामि नन्दनन्दनम्. व्रजाङ्गनासुनायकम् सदा सुखप्रदायकम् जगन्मन प्रलोभनम् नमामि नन्दनन्दनम्. नमामि नन्दनन्दनम्. श्रीनन्दनन्दनाष्टकम् पठेद्यः श्रद्धयान्वितः तरेद्भवाब्धिदुस्तरम् लभेतदङ्घ्रियुग्मकम् लभेतदङ्घ्रियुग्मकम्. नमामि नन्दनन्दनम्. हरे कृष्ण. भावा हे नंदनाष्टकाचे एक्सप्लेनेशन दिवचे ट्राय करता कसली चूक जाल्यार सॉरी हे म्हागे फर्स्ट अटेम्प्ट. श्री नंदनाष्टकमाचे 8 वर्सांतू हांतू भितर कृष्णाले परम पुरुषोत्तम कृष्णाले प्रीती चंदाई रीती नीती प्रत्येक ब्युटिफुली एक्सप्लेन केला. प्रत्येक वर्सांतू कृष्णाले प्रत्येक अवयवाचे सुंदर जावन वर्णन केला. फर्स्ट प्यारान सांगेल आसा हांव नंदाले नंदनाका म्हळ्यार नंद महाराजल पुताक प्रणाम करता. तागेले मुखारविंद अत्यंत रमणीय आसा. दोन कानांतू सुंदर जावन कर्णभूषण शोभित आसा. तागेले पुरा शरीर सुगंधित चंदनान अभिषेक केलेलो आसा. तशी सेकंडान तू सांगला नयनारविंद तागेले फुलेल कमला तशीच अधिक सुंदर जावन आशिल्लो. मातेर मोरपंख सुशोभित जावन आशिल्ले आणि कामदेवांक मंत्रमुग्ध करता तशे आशिल्ले.
नंदाले नंदनांक हांव नमस्कार करता. सुंदर नासिकाक मोतीचे नथ घालले, चंद्राभांती दंतपंक्ती आशिले, शारीरिक भांडणं पावसाचे मोडा तशी सुंदर आणि चमकदार जावन आशिले कृष्णाका हांव प्रणाम करता. कमला तशी हातांतू कोळलू धरून आशिले, उत्साह पूरित हस्तीक तागेले चालांतू सोलसीत आशिले, तशीची कृष्णवर्णाचे देहाक पितांबरान सुशोभित जालेले कृष्णाका हांव वंदन करता. अमूल्य रत्नभूषण धारण केलेले कृष्णाक हांव नमस्कार करता. तागेले राबिले मोहक भंगीक तशीची चंद्राले किरणा तशी आशिले पायाचे नंग ताका मगेले साष्टांग नमस्कार. असाधारण सुंदर सुगंधित शरीर आशिले, कौस्तुभ मणी आणि श्रीवत्साले चिन्हान सुशोभित आशिले श्री कृष्ण परमात्माले हृदय कमलाक मगेले प्रणाम. वृंदावनाचे विशेषज्ञ प्रेमी आकर्षक चंचल लीला केलेले, इंद्राले अहंकार चूर चूर केलेले श्री कृष्ण परमात्माक मगेल नमस्कार. समस्त चराचराक मनमोहित केलेले व्रजाचे गोपिकांक प्रेमी भ्रांती निरंतर प्रसन्न करत आशिले श्री नंदाले नंदनाक मगेले प्रणाम. सो लास्टंतू हंग सांगला की कोण नियमित रूपांतू गाढ ನಂಬಿಕೆಂತೂ हे श्री नंदनंदनाष्टकम पाठ करता की तो इझिली हे भौतिक अस्तित्वाचे दुर्गम सागर पार करता आणि श्री कृष्णाले चरणारविंद प्राप्त करता. हरे कृष्ण. हरे कृष्णा. हरे कृष्णा. हरे कृष्णा. बरे लायक जाला तुम्ही मीनिंग वय आणि कीर्तन वय अष्टकम बारी चंद कोण सांगला तशीची त्याचे ट्रान्सलेशन बारी चंद कोण सांगला सगळ्यांक काही मनावचे नसतले. तुम्ही फर्स्ट जेव्हा तुम्ही अँकरिंग आहे पुरा करतांचे ज्याला रे कीर्तन सांगचे फर्स्ट टाइम लेखता लाईक जेला फर्स्ट टाइमाचे आणखी ना तुम्ही चांगण प्रॅक्टिस कोण म्हणून असताले आणि मुखार सोनी तुम्ही हे कीर्तनीय कार्यक्रमाक भागी जावक निमून घेता. हरे कृष्णा. मस्त मस्त धन्यवाद. हरे कृष्णा. मुखार सोनो शुभा पै माताजी सांगू येता सची. हरे कृष्ण माताजी. निताय पद कमला कोटी चंद्र सुशीतला मंडलेक कीर्तन हे नरोत्तम दास ठाकूर हांनी बरयलेले बेंगाली कीर्तन. हरे कृष्णा माताजी. स्वागत असतं तुमका. हरे कृष्णा. थँक्यू माताजी. हरे कृष्ण. म्हाका हे कीर्तन म्हणून अवकाश दिलेले मस्त मस्त धन्यवाद तुमका सगळ्यांकी. हे कीर्तन अंतू प्रभू नरोत्तम दास ठाकूर कसन म्हणता असं म्हणला रे आमका राधाकृष्ण भक्ती मेळका राधाकृष्ण भक्तिपथांतू मुखार वचका म्हण असला रे आम्ही नित्यानंद प्रभूले आश्रय घेवका सुरवेरी तंगेल कीर्तन सांगका तंका केदनाय विसरू नज्ज. नित्यानंद प्रभूले आश्रय घेतला रे आमगेल राधाकृष्ण भक्ती वग्गे वृद्धी जाता. आम सगळ्यांकी हे कोटी चंद्र उज्वाड असुची तुगेल चरण कमलारी आश्रय दी देवा म्हणताची हाव हे कीर्तन सुरू करता. निताय पाद कमला कोटी चंद्र सुशीतला निताय पाद कमला कोटी चंद्र सुशीतला जे छयाय जगता जुराय जे छयाय जगता जुराय हेनो निताय बिने भाई राधा कृष्ण पायते नाय हेनो निताय बिने भाई राधा कृष्ण पायते नाय दृढ़ कोरी धरो निताय पाय से संबंध नहीं जार भृता जन्म गेलो तार से संबंध नहीं जार भृता जन्म गेलो तार से पशु बोरो दुराचार
से पशु बरो दुराचार निताय ना बोलिलो मुखे माझिलो संसारा सुखे निताय ना बोलिलो मुखे माझिलो संसारा सुखे विद्या कुले की कोरी बेतार अहंकार मत होया निताय पाद पसरिया अहंकार मत होया निताय पाद पसरिया असत्य रे सत्या कोरी माणी असत्य रे सत्या कोरी माणी निताय करुणा हबे ब्रजे राधा कृष्ण पबे निताय करुणा हबे ब्रजे राधा कृष्ण पबे धरो निताय चरण दुखानी धरो निताय चरण दुखानी निताय चरण सत्यताहर सेवक नित्य निताय चरण सत्यतार सेवक नित्य निताय पद सद करो आशा निताय पद सद करो आशा नारोत्तम बोरो दुखी निताय मोरे कोरो सुखी नारोत्तम बोरो दुखी निताय मोरे कोरो सुखी राखो रंग चरण रपाशा राखो रंग चरण रपाशा हरे कृष्ण माताजी हरे कृष्णा हरी बोल लायजेला माताजी मस्त मस्त धन्यवाद की आमका तुम्ही फर्स्ट टाइम म्हणता सांज म्हण लेखता असावा हे दोन्ही वेळा माताजी हे दोन्ही वेळा येस होय. ओके त्यांची भागवत पुराण वेदिके आमके असं एक चान्स दिता असं की घरांत बैसून वैष्णव भजन कीर्तन करूक आणि ऐकूच खातीर श्रवण कीर्तन म्हळ्यार नवविध भक्तीचे एक दोन्ही रुपारी आमका एक भाग्य सेवा करची तसं एक भाग्य भागवत पुराण कोंकणी वेदिक दिता असं ताका आम्ही सकडे ते एक वेदिकेक आभारी जावन सांची म्हूण सांगूक एक अवकाश काण घेता असं आणि मुखार सुनी तुम्ही आमगेलो तो कीर्तन सांगूक येवका म्हणून निमगून घेता धन्यवाद माताजी हरे कृष्णा मुखार सुनो असे कीर्तन सांगत सांची हिज ग्रेस माधव चरण दास प्रभुजी हानी वृंदावन रम्य स्थान म्हणल्यार वृंदावनाचे वर्णन करून आमका सांगता सांची नरोत्तम दास ठाकूर हांनी बरयल्लीची कीर्तना प्रभुजी स्वागत असा हरे कृष्णा हरे कृष्णा हे भजन नरोत्तम दास ठाकूरांनी बरयल्लें आसा आयचे हे भजन संध्या कार्यक्रमांत आयिल्ले सर्वां कडेन हांव म्हगेले दंडवत प्रणाम करता आणि सर्वां कडेन आशीर्वाद घेता की हांगा नरोत्तम दास ठाकूर हे वृंदावनाचे वर्णन करता आसा कशी हे वृंदावन कशें दिसता आसा आणि भगवंत ते वृंदावन धामांतू कशें विराजमान आसाची म्हणून तांणी तांगेले ते भक्तीचे हेजेन तांणी ते दर्शन घेताची आणि हांगा वर्णन करताची हाचे आमी अर्थ पयलीं वाजून घेवया नंतर भजन म्हणूया वृंदावन हे रम्य स्थान आसा आणि हे चिंतामणी युक्त आसा हांगा मनोहर रत्न जडित मंदिर आणि दिव्य धामांतुले दिव्य नदी यमुना नदी व्हाळता आसा आणि त्या यमुना नदींतू राजहंस विराजमान विहार करता आसच
आणि ते सुंदर यमुनंतू एक अलौकिक 100 पाकळीचे कमला फुलं असा आणि ते कमला फुलांतू त्याच्या मध्य भागांतू आणखीन एक कमला फुल असा ताका 8 पाकळी असाची आणि ते प्रत्येक पाकळींतू प्रत्येक पाकळीवरी ललिता विशाखा आणि बाकी जे अष्टसखी असायचे इंदुलेखा तुंगविद्या सुदेवी रंगदेवी चंपकलता चित्र आणि तुंगविद्या हे सर्व अष्टसखी एक एक पाकळीवरी सुंदर सजून त्यांनी विराजमान झालेले असायचे आणि ते मधले जे कमल असा अष्टदळाचे त्याच्या मध्ये एक सुंदर रत्नाने बनलेले एक सिंहासन असा आणि ते सिंहासनांतू ही दिव्य जोडी बसली असायची श्याम सुंदर आणि श्याम सुंदरा बरोबर राधिका सुंदर राधिका तंतू शब्द असायचे हे आम्ही ऐकलं म्हणजे 5 रसांतू उत्तम एक 5 मुख्य रसांभितरी उन्नत रस माधुरी रस ते माधुरी रसान सेव करची राधा राणी आणि गोविंद देव हे दोघांची हास्य प्रयासयुक्त संभाषण करता असायची आणि ते ऐकूच्याक भारी सुंदर दिसत असा आणि तागील ते रूप इतलं आकर्षक अस की ते रूप पळयताना तांतुल्यान अमृतधारा पळता असतील दिसता हांगा नरोत्तम दास ठाकूर सांगता असायची हे दिव्य आनंदाने परिपूर्ण आशिल्ले भगवंताले शाश्वत लीला सदैव मगेल हृदयांतू विराजमान असो म्हणून हे प्रार्थना करताचे भजन नरोत्तम दास ठाकूर बरयल्ले असा आम्ही हे भजनात म्हणूया. वृंदावन रम्य स्थान दिव्य चिंतामणि धाम रतन मंदिर मनोहर आप्रत कालिंदी रे राजहंस केली कोरे ताहे शोभे कनक कमल तार मध्ये हेम पीठ अष्टदले वेष्टित अष्टदले प्रदान नायिका तार मध्ये हेम पीठ अष्टदले वेष्टित अष्टदले प्रदान नायिका तार मध्ये रत्नासने गोसियाचे दुईजने श्याम संगे सुंदरी राधिका ओ रूप लावण्य राशी आमिया पोडीचे खासी हास्य परिहास संभाषणे ओ रूप लावण्य राशी आमिया पोडीचे खासी हास्य परिहास संभाषणे नरोत्तम दास कोय नित्य लीला सुखमय सदा ही स्फुरुक मोरमनी नरोत्तम दास कोय नित्य लीला सुखमय सदा ही स्फुरुक मोरमनी वृंदावन रम्य स्थान दिव्य चिंतामणि धाम रतन मंदिर मनोहर
हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण। हरे कृष्णा। प्रभुजी भक्ती सांद्र जाऊन नित्य मंचवरीची तुम्ही आजी म्हणला हे एक वातावरण भक्ती सांद्र जाऊन 1 घंटे वेळ तुम्ही सकड भजक आणि चंदकोन म्हणले सकडांक एक भक्तीचे सागरांतू तुम्ही पोंचितश केले। हरे कृष्णा। मस्त मस्त धन्यवाद प्रभुजी। यांचेंतू दोन्ही आशीर्वचन उत्तर सांगू का म्हणून निमगून घेता ज्याला ताजी